Hello students, welcome to my YouTube channel. Today I am going to present a very important basic English grammar topic articles. In Marathi it is called as Upapade. In English there are three types of a and the. Among them, a and an is called as indefinite article and the is called as definite article. या व्हिडिओमध्ये मी आर्टिकल बद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल, बेल आयकॉन, लाईक अँड शेअर. So students, articles are of two types, definite and indefinite. A and an is called as indefinite article and the is called as definite article. आर्टिकलचा उपयोग करताना सगळ्यात महत्त्वाचा आहे, टेक द कन्सिडरेशन ऑफ प्रोनाउन्सिएशन, नॉट द स्पेलिंग्स. आर्टिकलचा वापर करताना शब्दांच्या स्पेलिंगचा आधार न घेता उच्चारावरून आपण, त्या साऊंडवरून आपण योग्य ते आर्टिकल ठरवायचं आहे. स्टुडंट्स, इन articles, first of all, uses of indefinite articles a and an, अनिश्चित उपपदाचे उपयोग. A article is used before the singular common noun, and if its pronunciation or the word begins with consonant. ए हे उपपद एकवचनी सामान्य नामापूर्वी वापरतात, परंतु त्या नामाची सुरुवात व्यंजनाने म्हणजे कॉन्सोनंटने किंवा व्यंजनवाचक स्वराने असावी, तरच आपण अ आर्टिकल वापरू शकतो. अ बॉय, अ कम्प्युटर, अ युनिव्हर्सिटी, अ युरोपियन, एक्सेट्रा. सगळ्यात महत्त्वाचं आहे, an हे उपपद, an article is used before the singular common noun, but if its pronunciation begins with vowel, then before that we can use an. an हे उपपद एकवचनी सामान्य नामापूर्वी वापरतात, परंतु त्या नामाची सुरुवात स्वराने होत असेल, वोवेलने होत असेल, तर आपण an आर्टिकल वापरतो. an ant, an umbrella, an hour, an honest man, etc. एखाद्या वस्तू किंवा पदार्थाचे परिमाण क्वांटिटी दिलेले असेल तर अ किंवा an त्या परिमाणापूर्वी वापरतात. फॉर एक्झाम्पल, अ डझन, अ किलो, an hour, अ कप ऑफ टी, एक्सेट्रा. प्रोफेशनच्या नावाच्या अगोदर अ किंवा an उपपद वापरतात. फॉर एक्झाम्पल, अ डॉक्टर, अन इंजिनियर, अन ॲस्ट्रॉनॉट, अ मॅनेजर. विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेस सुरुवात कॉन्सोनंटने असते, काही वेळेस सुरुवात कॉन्सोनंटने असते, पण उच्चार मात्र वॉवेल सारखा होतो, तेव्हा an आर्टिकल वापरायचं. फॉर एक्झाम्पल, आर, HOUR, और ऑनेस्ट. त्याची सुरुवात जरी याचने होत असली, उच्चार त्याचा वॉवेल सारखा होतो, म्हणून आपण या ठिकाणी an वापरायचा आहे. हा एक महत्त्वाचा रूल आपण आर्टिकलमध्ये लक्षात घेतला पाहिजे. अजून एक महत्त्वाचा रूल आर्टिकलमध्ये आहे, काही वेळेस सुरुवात वॉवेलने होते, उच्चार मात्र त्याचा कॉन्सोनंट सारखा होतो. अशा वेळेस अ आर्टिकल वापरायचं. फॉर एक्झाम्पल, युनिव्हर्सिटी या शब्दामध्ये आपण जर पाहिलं, जरी सुरुवात यू ने असली,
वॉवेलने सुरुवात असली, उच्चार त्याचा य सारखा होतो, य म्हणजे वाय, आणि म्हणून या ठिकाणी आपण अ वापरायचा आहे. म्हणजे आर्टिकल अ किंवा ॲन यूज करताना काही वेळेस सुरुवात वॉवेलने होत असेल पण उच्चार त्याचा कॉन्सोनंट सारखा होत असेल तर आपण अ वापरायचा आहे. हा एक बेसिक रूल त्यामध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण थोडे पुढे जाऊया आता या टॉपिकमध्ये. सम रूल्स वी शुड नो. आफ्टर दॅट, यूज ऑफ डेफिनेट आर्टिकल द, अनिश्चित उपपदाचे उपयोग. द हे आर्टिकल डेफिनेट असून इट इज यूज्ड बिफोर द पर्सन ऑर द नेम ऑफ द थिंग्स. ही व्यक्ती किंवा वस्तू बोलणाऱ्या किंवा ऐकणाऱ्या व्यक्तीस माहिती असलीच पाहिजे. म्हणजे डेफिनेट या ठिकाणी निश्चित असते. फॉर एक्झाम्पल, आय हेट द मॅन. आय हेट द मॅन यामध्ये निश्चित आहे द मॅन. हू इज ऑन द ब्लॅक सायकल, निश्चित आहे द. शी गिव्ह मी द ब्लॅक रोज. किंवा आय फाउंड द गोल्डन किंवा दे लॉस द पेन, निश्चित आहे. द हे आर्टिकल. त्याचबरोबर या जगामध्ये ज्या थिंग्ज आहेत दे आर ओनली वन. अद्वितीय किंवा एकमेव वस्तूच्या नावापूर्वी आपण द वापरतो. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण म्हणूया द मून, द अर्थ, द मार्स एक्सेट्रा. त्यावेळेस आपण द आर्टिकल यूज करतात. त्यानंतर अजून काही द चे रूल्स आपण या ठिकाणी पाहूया. जर एखादे नाम किंवा एखाद्या प्रातिनिधिक स्वरूपात वापरले जात असेल तर त्यापूर्वी द आर्टिकल वापरतात. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी म्हणून लक्षात घेऊया की द ब्लॅक कोब्रा इज एक्स्ट्रीमली पॉयझनस. द काऊ इज अ व्हेरी युजफुल ॲनिमल. इथं काऊ हे सगळ्याच गटाचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे या ठिकाणी आपण द आर्टिकल यूज करतो. द एलिफंट इज अ बिग ॲनिमल. आय एम नॉट टॉकिंग अबाउट अ सिंगल एलिफंट बट ऑल एलिफंट. नेक्स्ट, नेम ऑफ द रिव्हर, नेम ऑफ द सी. आखात समजा असेल, आयलँड असतील, माउंटेन रेंजेस असतील, स्पेसिफिक बुक्स असतील, न्यूजपेपर नेम असेल, त्यांच्या विशेष नामापूर्वी द आर्टिकल यूज करतात. द सहारा डेझर्ट और त्याला म्हणूया द गंगा, द अरेबियन गल्फ, द टाइम्स ऑफ इंडिया, हे द आर्टिकल या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण वाक्यात एखाद्या नामाचा उपयोग दुसऱ्यांदा केला असेल तर तेव्हा द वापरतात. फॉर एक्झाम्पल, आय बॉट अ ब्ल्यू बलून एस्टरडे. इथं सुरुवातीला उपयोगाला म्हणजे रेफरन्स आला, अ वापरलं. जेव्हा मी त्याचा उल्लेख जर परत करत असेल, एम आय टॉकिंग अबाउट द सेम थिंग अगेन, तर द वापरायचा आहे. आय बॉट अ ब्लू बलून एस्टरडे. द ब्ल्यू बलून वॉज लॉस्ट. सुरुवातीला अ नंतर द. किंवा आय फाउंड अ बॉय ॲट द स्टेशन. सुरुवातीला अ बॉय आलं पण नंतर आय एम टॉकिंग अबाउट द सेम पर्सन अगेन, द बॉय वॉज अ थीफ. मेरी स्टोल अ पर्स. द पर्स वॉज एम्प्टी. अशा तऱ्हेने आपल्याला द चे उपयोग करायचे आहेत. द चे यूज त्या ठिकाणी करत असताना आपल्याला निश्चितता त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. निश्चित असल्यानंतर आपण त्या ठिकाणी द चा वापर करू शकतो, अदरवाईज नॉट. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला द चा यूज करत असताना जे रूल्स आहेत किंवा जे कन्सेप्ट आहे, यू शुड कीप इन युअर माइंड प्रॉपरली. कन्सेप्ट आपण लक्षात व्यवस्थित ठेवला पाहिजे. अजून काही द चे रूल्स आहेत, आपण बघूया. जेव्हा एखादे विशेष नाम हे सामान्य नामाप्रमाणे वापरले जाते तेव्हा त्यापूर्वी द वापरतात. कालिदास इज द शेक्सपियर ऑफ इंडिया. कालिदासला आपण इंडियाचा शेक्सपियर म्हणतो म्हणून द वापरलेला आहे. मुंबई वॉज द मँचेस्टर ऑफ इंडिया. इथं द चा वापर आलेला आहे कारण मुंबईला पण
मँचेस्टर ऑफ इंडिया असं म्हणतो. वाद्यांच्या नावापूर्वी आपण इन्स्ट्रुमेंट असतात ना, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, त्याच्यापूर्वी पण द वापरायचा आहे. द हार्मोनियम, द तबला, द गिटार, द पियानो एक्सेट्रा. त्याचबरोबर या ठिकाणी क्रमवार संख्या असतील तरी आपण त्यापूर्वी द वापरतो. द फर्स्ट, द सेकंड, द 10th, द 100th एक्सेट्रा. किंवा सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये ॲडजेक्टिव्ह पूर्वी द मोस्ट किंवा द ग्रेटेस्ट, द बिगेस्ट, द स्मॉलेस्ट, ESTच्या अगोदर आपण द वापरतो. द मोस्ट, द ब्रेवेस्ट एक्सेट्रा. जेव्हा एखादे आडनाव त्या संपूर्ण घराण्याचं रिप्रेझेंटेशन करत असेल तर त्या आडनावापूर्वी अगोदर द वापरतात. द गांधीज, द कपूर्स, द खान्स, द टाटाज एक्सेट्रा, द कदम्स, द पाटील्स एक्सेट्रा पूर्वी आपण द वापरतो. त्याचबरोबर काही खालील प्रसंगी आपण आर्टिकल यूज करत नाही. सर्व एखाद्या प्रोनाउन असेल, वर्ब असेल, ॲडव्हर्ब असेल, यापूर्वी आपण आर्टिकल वापरत नाही. त्याचबरोबर विशेष नाम व भावाचक नाम असेल, प्रॉपर नाउन किंवा ॲब्स्ट्रॅक्ट नाउन असेल, त्यापूर्वी आर्टिकल वापरायचं नाही. और बिफोर द नेम ऑफ द स्पोर्ट्स इव्हेंट, खेळाच्या नावापूर्वी आपण द वापरत नाहीये. किंवा पदार्थवाचक नामापूर्वी जे खनिज किंवा प्राणीज हे जे पदार्थ आहेत त्यापूर्वी आर्टिकल वापरत नाही. ॲब्स्ट्रॅक्ट नाउनच्या अगोदर आर्टिकल वापरायचं नाही. सो दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट concept of the articles a, an or the. Here students, some examples are given for you. Solve the example because you have just listened the concept of this topic. Now, when we take the example, an apple is a fruit. An apple is a fruit. an आणि अ. त्यानंतर सेकंड जे आहे, अ फ्लाय इज an insect. अ टीचर कॅन बी अ मॅन और अ वुमन. इनडेफिनेट त्या ठिकाणी आहे. आय शॅल बी बॅक इन हाफ an hour. इथं उच्चार अवर सारखा होतो, लक्षात ठेवा. त्यामुळे या ठिकाणी आपण ॲन वापरलेला आहे. An American is not a European. जरी त्याचा उच्चार वावेलने होत असला युरोपियनमध्ये, उच्चार त्याचा युरोपियन य सारखा होतो. म्हणून या ठिकाणी आपण जरी सुरुवात वावेलने असली, इट्स प्रोनाउन्सिएशन लाईक कॉन्सोनंट. दॅट्स वाय आय यूज्ड हिअर अ. एक्झाम्पल नंबर 6. शी एट an egg, an orange and a piece of bread. 7 number, an honest man is liked by all. 8, beware of all fellow, he is a thief. An elephant is a strong animal. An umbrella is a useful. जरी सुरुवात यूने असली तरी उच्चार त्याचा य सारखा होतो, ऊ सारखा होत नाही. म्हणून या ठिकाणी आपण अ वापरलेला आहे. इज देअर अ हॉटेल इन धिस टाउन. हिज फादर इज an ऑनररी. उच्चार त्याचा अ सारखा होतो म्हणून तिथं an ऑनररी म्हटलेला आहे, जरी याचने सुरुवात असली तरी सुद्धा. श्रीलंका इज an आयलँड. और 14, an eye for an eye, a tooth for a tooth. He married to an ugly म्हणा. He married to an ugly. उच्चार अ सारखा होतो म्हणून या ठिकाणी आपण अशा पद्धतीने हे आर्टिकल्स वापरायचे असतात. So students, in this video just I have covered the concept of the articles, types of articles and few examples of articles. So watch this video again and again and try to understand
very important basic English grammar articles. Thank you so much for watching this video.